Chalo. Welcome you all. Introduction to AutoCAD. Okay, please use the headphone still last end. So जेणेकरून तुम्हाला सगळे कॉन्सेप्ट AutoCAD बद्दल क्लिअर होतील आणि काही एक्स्ट्रा नॉलेज तुम्हाला मी याच्यातून शेअर करेन. Okay, please use the headphone, my dear students. So first of all, welcome you all with the basic details by providing you Concept Engineering Academy and Research, Solapur as well as the Pune. सो तुम्ही हे एंड पर्यंत बघून घ्या. सो कंटेंट आपण काय काय आहे याच्यात पूर्णपणे डिटेल्स बघूया. ओके, तुम्हाला भरपूर काही याच्यातून आज शिकायला भेटेल. Why we use this software and what is the establishment of the software and what is the reasons will be choose the AutoCAD and average salary काय अतिशय महत्वाचं आहे. सिस्टम रिक्वायरमेंट काय आहे, इंडस्ट्रियल ओरिएंटेड सिलेबस आपण काय घेतो ते एक्झाम आणि सर्टिफिकेशन बद्दल आपण बोलूया. चल, so without wasting much time, we'll move further slides. Now my dear students, बघा AutoCAD हा बेसिकली या पर्टिक्युलर सॉफ्टवेअर वरती किंवा या पर्टिक्युलर वेबसाईट वरती तुम्हाला Autodesk या .com वरती तुम्हाला सगळे डिटेल्स भेटून जातील. फर्स्ट ऑफ ऑल ओके, सो याच्यावरती तुम्हाला सॉफ्टवेअर पासून ते सगळ्या डिटेल्स तुम्हाला याच्यामध्ये सापडतील. ओके, सो AutoCADचा जन्म ऍक्च्युअली 1982 मध्ये डिसेंबर मध्ये झालेला आहे. आता आपण म्हणणार सर कॅड म्हणजे काय? सर कॅड इज नथिंग बट द कॉम्प्युटर एडेड डिझाइन आणि हे ड्राफ्टिंग सॉफ्टवेअर आहे पूर्णपणे. आपण जसं की सिव्हिल, मेकॅनिकल अँड इलेक्ट्रिकल तिन्ही लोकांसाठी आपण यूज केलं जातं. तिन्ही ब्रांचेससाठी आपण यूज केलं जातं. युजेस ऑफ AutoCAD काय आहे एक्झॅक्टली? तर इट कॅन बी यूज फॉर दी 2D ॲज वेल ॲज दी 3D ड्रॉइंग साठी आपण मॉडेल्स बनवण्यासाठी यूज करतो. इलेक्ट्रिकल डायग्राम्स बनवण्यासाठी यूज करतो. कन्स्ट्रक्शन ड्रॉइंग्स बनवण्यासाठी यूज करतो. मेकॅनिकल साठी यूज केलं जातं. ओके, so that different reasons will be there behind that key why we choose the AutoCAD. So the first one is having the टाइम सेव्हिंग होतो माझ्या मित्रांनो. त्याच्यानंतर ना ए मोर प्रिसाइज दॅन द एली अल्टरनेटिव्ह सॉफ्टवेअर्स. मार्केटमध्ये भरपूर सॉफ्टवेअर त्याच्यापेक्षा इझिली अँड सेफली हा पर्टिक्युलर किंवा टाइम सेव्हिंग आणि युजर फ्रेंडली सॉफ्टवेअर हा AutoCAD आहे. ओके, AutoCAD provides the best in class data, that is a fidelity and as well as the compatibility of the drawings. With the help of the drawings हे सगळं आपल्याला AutoCAD मध्ये देतं. ओके, make AutoCAD updates on the go and the AutoCAD website as well as the mobile apps. म्हणजे तुम्हाला अपडेट्स पाहिजे असतील तर पर्टिक्युलर काही नवीन व्हिडिओज तयार केले असतील त्यांनी किंवा पर्टिक्युलरली काहीतरी नवीन त्यांनी इन्व्हेन्शन केलं असेल, तुम्हाला या पर्टिक्युलर वेबसाईट वरती आणि मोबाईल ऍप पण त्याचा आहे, तुम्ही तिथनं यूज करू शकता नावडेज. ओके, AutoCAD हे सेव्ह टाइम ट्रेनिंग युअर फ्युचर्स ऑल्सो हायर विथ द मोर पॅकेजेस. ओके, तो आपण काय काय आहे त्याचे स्कोप्स आणि दिस कोर्स. सिव्हिल साठी तर तुम्ही या तिन्ही फील्ड मध्ये यूज करू शकता. सिव्हिल, इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल साठी तुम्ही आरामशीर तुम्ही यूज करू शकता. सिव्हिल हे असंच फील्ड आहे की प्रत्येका ठिकाणी तुम्ही यूज करू शकता, जसं इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल साठी. आपण पूर्ण डिटेल्स बघूया, त्यांचे स्कोप काय आहेत पुढे. इलिजिबिलिटी पहिल्यांदा बघूया. कुणीही करू शकतो, कुठलाही ब्रांचेसचा विद्यार्थी करू शकतो. वाय? सो बिकॉज दिस विल बी नॉलेज विल बी रिक्वायर्ड इन द सॉफ्टवेअर इटसेल्फ. सिरियसली जे कोणी आहे त्यांनी इझिली लर्न करू शकतात हा AutoCADचा कोर्स. तो स्टुडंट्स बघा स्कोप काय काय फॉर द पर्टिक्युलर द सिव्हिल इंजिनिअरिंग साठी. वर्किंग ड्रॉइंग साठी तुम्ही यूज करू शकता, जसं प्लान सेक्शन इलेव्हेशन असेल, किंवा त्याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता जसं इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये यूज करू शकता. ओके, स्ट्रक्चरल ड्राफ्टिंग साठी यूज करू शकता, रेल्वे प्लॅटफॉर्म साठी यूज करू शकता, रेल्वे मध्ये ड्रॉइंग्स त्याचे असतात त्याच्यासाठी यूज करू शकता आपण, लँडस्केपिंग साठी पण आपण यूज करू शकतो. सो जवळपास वेगवेगळे ड्रॉइंग आपण काढण्यासाठी ड्राफ्टिंग पर्पज साठी आपण यूज करतात, तर पर्टिक्युलरली सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी. आणि मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल साठी आपण बघूया. इलेक्ट्रिकल जर तुम्ही बघितलात, मी इथं ड्रॉइंग शो करतच आहे तुम्हाला. इलेक्ट्रिकल सर्किट साठी आपण यूज करू शकतो. रेल्वे प्लॅटफॉर्म वरती जे इलेक्ट्रिकल सर्किट असतात किंवा टोटली ड्रॉइंग्स असतात त्याच्यासाठी आपण जास्त करून यूज करू शकतो. नावडेज इलेक्ट्रिकल मोटार व्हेकल साठी पण यूज केलं जातं. आता भरपूर स्कोप आहे तुमच्यासाठी, त्यासाठी इलेक्ट्रिकलचे ड्रॉइंग साठी पण त्यांना स्कोप आलेला आहे परत एकदा. ओके, सो डॉक्युमेंटेशन पर्पज साठी पण यूज केलं जातं. मेकॅनिकल साठी वेगवेगळे आपण शाफ्ट असतील किंवा पर्टिक्युलरली कीज असतील, क्लॅम्प्स असतील, याच्यासाठी आपण यूज केलं जातं. ओके, एंट्री लेवल टू सिनियर लेवल सगळ्यांना हा सॉफ्टवेअर गरजेचं आहे. ओके, सो
गॅस टर्बाइन्स असतील किंवा जनरेटर्स असतील, काही मशिनरीचे स्मॉल पार्ट्स असतील, वी कॅन मेक इझिली इन द AutoCAD इटसेल्फ. ओके, आता ऍप्लिकेशन जर बघायला गेलात तर एरोस्पेस साठी यूज केलं जातं, ऑटोमोटिव्ह साठी यूज केलं जातं, इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स साठी यूज केलं जातं, रेल अँड मरीन साठी यूज केलं जातं, स्ट्रक्चरल अँड सिव्हिल इंजिनिअरिंग साठी यूज केलं जातं. आता अतिशय महत्वाचं सॅलरी पॉइंट ऑफ व्ह्यू. ओके, मी एक सोर्स दिलेला आहे तुम्हाला, या सोर्स वरती जाऊन तुम्ही इझिली 2018 ते 23च्या ड्युरिंग साठी याचा ग्रोथ रेशो त्यांनी काढलेला आहे. ओके, तुम्ही आश्चर्यचकित होणार सॅलरी बघून. यू कॅन सी this is the average salary taken by the AutoCAD, those who are making averagely $20 per hour. तुम्हाला माहिती आहे आता आपला करंटली रेट 70 to 80 च्या दरम्यान जात असेल तर रुपीजचा, तो तुम्ही एक घेऊ आपण टेंटेटिव्हली ₹70. सो 70 मल्टिप्लाइड बाय 20 करा, 7 2 14. तो जवळपास यू कॅन सी दॅट वेअर द फिगर विल बी गोन. हे कुणाला आहे? जे कुणी AutoCAD मध्ये परफेक्शन आहे त्यांच्यासाठी आहे. तुम्ही घरात बसून पण वर्क फ्रॉम होम तुम्ही करू शकता या पर्टिक्युलर सॉफ्टवेअर केल्यानंतर ना. त्याचे सोर्सेस आम्ही देऊ आफ्टर द कोर्स यू हॅव टू कम्प्लीट इट. ओके, सो इंडस्ट्री ग्रोथ तुम्ही बघू शकता. हे मी बोलत नाहीये, या पर्टिक्युलर ग्लोबल कॉम्प्युटिंग क्रिएटिव्हिटीनी मार्केटमध्ये रिसर्च केल्यानंतर हे ग्राफ मी शो करतोय. हे ऍव्हरेज सॅलरी तुम्हाला मी सांगितलेलं आहे, तुम्ही त्या पद्धतीने अर्न करू शकता आणि काही मुलं आमचे अर्न पण करत आहेत. ओके, सो एन्जॉय करू शकता तिथून. सिस्टम रिक्वायरमेंट काय आहेत, तर या सॅलरी घेण्यासाठी आपल्याला काय काय गरजेचं आहे आपण ते बघूया. सिस्टम रिक्वायरमेंट मध्ये हे बेसिक सिस्टम रिक्वायरमेंट आहेत, तो मिनिमम घेतलात तर ते स्मूथली रन होण्यासाठी तुम्ही इझिली करू शकता. ठीक आहे. नंतर ना इम्पॉर्टंट आहे की कन्सेप्ट इंजिनिअरिंग अकॅडमी रिसर्चनी इंडस्ट्रियल ओरिएंटेड सिलेबस हे रिसर्च करून त्या पद्धतीनं सिलेबस सेट केलेला आहे. सो जेणेकरून मार्केटमध्ये कन्सेप्टचा विद्यार्थी गेल्यानंतर ना त्याला तो पॅकेज हायली भेटायला पाहिजे, प्लस त्याचा जे काही नॉलेज आहे तो स्ट्रॉंग असायला पाहिजे. सो त्यासाठी आपण आता सिलेबस कडे वळूया. तो काय काय म्हणते आपण सिलेबस. ठीक आहे, सो बघून घ्या सिलेबस सिव्हिल इंजिनिअरिंग साठी आणि ऍज वेल ऍज द मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल साठी. फर्स्ट ऑफ ऑल सिव्हिल इंजिनिअरिंग साठी मी सिलेबस दिलेला आहे, तो आपण जवळपास 10 चॅप्टर्स वी हॅव टू सी. सो व्हेरियस कॅटेगरीज मध्ये आपण डिवाइडेड केलेला आहे. हे पूर्ण डिटेल सिलेबस कोणाला हवा असतील यू कॅन कॉन्टॅक्ट मी और यू कॅन से, तुम्ही बघू शकता इथून. ओके, तो तुम्ही कोर्स जॉईन केल्यानंतर हे सगळे डिटेल्स आपल्याला शिकवलं जातं. ठीक आहे, सो AutoCAD मेकॅनिकल कोर्स कंटेंट साठी आपण सेम त्या पद्धतीनेच ठेवलेलं आहे. वेगवेगळे त्यांचे एलिमेंट्स 10 चॅप्टर मध्ये आपण डिवाइड केलेले आहेत. आणि जसं की इलेक्ट्रिकलला पण आपण 7 चॅप्टर मध्ये डिवाइड केलेला आहे. इलेक्ट्रिकल साठी थोडंसं यूज कमी होतो, पण जास्तीत जास्त आता ईव्ही व्हेकल साठी जास्त यूज करण्यात येतील या नावडेज मध्ये. ओके, सो या पद्धतीने तुमचा सिलेबस असेल. तो जे कोणाला काही क्वेरी असतील यू कॅन कॉन्टॅक्ट मी डायरेक्टली टू द ब्रांच और यू कॅन डाउनलोड द ऍप ऑफ द शेअर्स. ओके, सो माय डिअर स्टुडंट, सर्टिफिकेशन इज द मोस्ट इम्पॉर्टंट असं म्हणलं जातं, पण सर्टिफिकेशन हे नावापुरतं असतं. तर सर्टिफिकेशन पेक्षा आपल्याला क्लिअर करून घ्यायचं कॉन्सेप्ट ओरिएंटेड लर्निंग इज द मोस्ट इम्पॉर्टंट. ओके, सो सर्टिफिकेशन मध्ये आपण टाइप ऑफ कम्प्लिशन कोर्स सर्टिफिकेट देतो. व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट आयएसओचं आहे, आपलं आयएसओ ब्रँड आहे आपलं. ओके, सो त्यामुळे तुम्हाला एक बारकोड दिलं जातं, त्या बारकोड वरती आपण केलं जातं. ते मी सर्टिफिकेटचा फॉर्मॅट मी तुम्हाला दाखवेल. आणि लास्ट टाइमला ऑफलाईन बॅचेस मध्ये विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला विथ हेल्प ऑफ दिस व्हेरियस सॉफ्टवेअर्स विल बी देअर. ओके, एक्सपर्ट सेशन्स आपण ठेवतो, जॉब सपोर्ट दिलं जातं किंवा सर्टिफिकेशन डिस्ट्रीब्युशन केलं जातं. आणि जॉब सपोर्ट साठी आपण कुठलंही कॉस्ट घेतलं जात नाही. तुम्ही जे AutoCAD ची फी भरलेली आहे त्यातच आपण जॉब सपोर्ट दिलं जातं, जेणेकरून विद्यार्थ्याचं भलं व्हावं. ओके, सो माय डिअर स्टुडंट्स, आपण रिझल्ट या टाइप मध्ये दिलं जातं. सो तुमचं तुम्ही जे लर्न केलंय त्याचा सिलेबस पण आपण दिलं जातं इथं. ओके, आपण एमसीक्यू टाइपचं क्वेश्चन घेतलं जातं, तुम्ही जे लर्न केलेलं आहे त्याच्यावरती ह्या पद्धतीने ग्रेडिंग असणार आहे तुमचे. सो त्या पद्धतीने तुम्हाला तुमचं नाव येणार, तुमचं डेट आणि तुमचं टायमिंगचा टेस्ट येणार आणि प्लस तुमचे मार्किंग सिस्टीम पण त्या पद्धतीने येणार तुमच्या सर्टिफिकेटवर. तो कुठं सर्टिफिकेट वरती तुम्ही जर ह्या इमेजला स्कॅन केला तर या बारकोडच्या स्वरूपात तुम्हाला ऑथेंटिकेशन भेटलं जाईल. तर या पद्धतीने आपण आपले जे काही सर्टिफाईड आहे ते सर्टिफाईडचा लोगो विथ हेल्प ऑफ तुमचा फोटो, तुमचं नाव आणि तुम्ही कुठलं केलेलं आहे आणि ग्रेड कुठला आहे आणि अथॉरिटीचं सिग्नेचर तुम्हाला इथं भेटलं जाईल. ओके, सो दिस इज द रिगार्डिंग द युअर सर्टिफिकेशन कम्प्लीट.
जे कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल तुम्ही डायरेक्टली या नंबरवरती कॉल करा. आपण ऑफलाईन ऍज वेल एज दी ऑनलाईन दोन्ही सिस्टीम मध्ये प्रोव्हाइड करून देत आहोत. ओके, विथ हेल्प ऑफ द रेकॉर्डेड फॉर्म मध्ये पण तुम्हाला आम्ही देत आहोत. ओके, अदर दॅन वी आर प्रोव्हाइडिंग द सम व्हेरियस कोर्सेस टू वी हॅव कोचिंग क्लासेस साठी, डिग्री आणि डिप्लोमा साठी काही फर्दर असतील तुम्ही डायरेक्टली ऍप डाउनलोड करा, तुम्हाला पूर्ण डिटेल्स याच्यामध्ये दिसून येईल. सो थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. ऍप डाउनलोड करून घेतला नसेल ऍप डाउनलोड करा, तुमच्या भवितव्यासाठी हा अतिशय इम्पॉर्टंट असेल. ओके, सो थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. सो टेक केअर.